नमस्कार. निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आईचं आपल्या मुलीला पत्र. लग्नाआधी आपल्या लेकीस आई काय म्हणते ते पत्र एकदा जरूर ऐका. प्रिय लेकीस, आज जरा जास्त वेळ लागतोय लिहायला. डोळे धुसर होत आहेत, हात थरथरत आहेत. तुझं लग्न काही दिवसांवर आलंय आणि तू अगदी वेगळीच वाटतेस. तू हसतेस, खूप व्यस्त असतेस, पण मी मात्र शांतपणे तुला पाहते. माझी गोंडस लेक, आता नववधू होणार आहेस. माझं लेकरू, तुझं लहानपण आज डोळ्यासमोरून सरकतंय. पहिल्यांदा चालायला लागलीस, पहिल्यांदा आई म्हणालीस, शाळेच्या पहिल्या दिवशी हात घट्ट पकडून म्हणालीस, आई तू पण ये ना माझ्यासोबत. आणि आज या घरातला तुझा शेवटचा दिवस जवळ आलाय. मुलीचं लग्न म्हणजे आनंद आणि विरह यांची गुंफण असते, हे मी ऐकलं होतं, पण आता प्रत्यक्षात अनुभवते. लग्नानंतर तू दुसऱ्या घरात जाणार, नवऱ्याच्या अंगणात नवं आयुष्य सुरू करणार. सासर म्हणजे फक्त घर बदलणं नाही, तर जबाबदाऱ्या, समजुती आणि समरसतेचं नातं जपणं असतं ग. पण लक्षात ठेव, तू बायको होशील, सुनबाई होशील, पण तू हरू नकोस. सासरचं घर आपलंसं करणं हे तुझं कर्तव्य आहे, पण स्वतःचा आवाज, स्वतःची माणसं आणि तुझं अस्तित्व जपणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. घर चालवताना, सगळ्यांना खुश ठेवताना स्वतःला विसरू नकोस. तुझ्या नवऱ्याशी मैत्रीचं नातं जप, त्यांच्याशी संवाद ठेवा, गैरसमज वाढू देऊ नकोस. प्रेमाचा आणि विश्वासाचा हा गंध कधीच फिकट होऊ देऊ नकोस. कधी चुकलीस तर माफी माग, आणि कधी दुसरा चुकला तर त्याला मोठ्या मनानं माफ कर. संसार म्हणजे दोन माणसांचं सहजीवन, तडजोड नाही तर ती समजूत आहे. आता हे घर, ही तुझी खोली, तू ठेवलेली खेळणी, फोटो फ्रेम, सगळं जसंच तसं राहील, पण त्या जागांमध्ये तुझा गंध दरवळत राहील, आणि मी रोज त्या आठवणींना घट्ट मिठी मारत राहीन. आणि हे पत्र मी फक्त आई म्हणून नाही, तर एक स्त्री म्हणून तुला लिहिते. तुझं लग्न म्हणजे तुझं नवं आयुष्य आहे, पण माझ्यासाठी तू नेहमीच तीच छोटी लाजरी गोंडस लेक आहेस, जिला झोपताना गोष्ट सांगितली की ती लगेचच मौशार कुशीत शिरायची. आज मी तुला काही दागिने देईन, कपडे देईन, पण हे शब्द, हे विचार, हेही माझा आशीर्वाद रूपात आज तुला मी देत आहे. त्यांना मनात जप, कारण सोनं हरू शकतं, पण आईचं शब्दरूपी सोनं कायमसाठी झळकतं. जा लेकी, हसत जा, आनंदात जा, नव्या घराची लक्ष्मी हो, पण तुझ्या आईच्या मनातली ती सोनुरी लेक नेहमीच राहा, तुझीच आई.